जय शिवराय बानो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजे क्रिएशन मराठी आणखी एक नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर बानो आजचा व्हिडिओ खूपच खतरनाक झालेला आहे। तर आजचा व्हिडिओ आपण मराठी लोफी सॉन्गवरती बनवलेला आहे। तर बानो आजच्या व्हिडिओला अजून लाईक नाही केले तर क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन प्रकारचे टेटस व्हिडिओ एडिटिंग इथं शिकवत असतो। तर बानो आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल। तर बानो तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या, तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो। आणि बानो तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण नसल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो। चला तर मग बानो जरासा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया। सर्वात पहिले आपल्याला काय करायचं आहे, अलर्ट मोशन ॲपमध्ये बुकमार्क प्रीसेटिंग आणि सिकीपिक प्रीसेटिंग इम्पोर्ट करून घ्यायची आहे। इम्पोर्ट करून घेतल्यानंतर आपल्याला अलर्ट मोशन ॲप ओपन करून घ्यायची आहे। अलर्ट मोशन ॲप ओपन केल्यानंतर आपल्याला इथं बुकमार्क प्रीसेटिंग ओपन करून घ्यायची आहे। ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथे एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे। इमेज घेतल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने इमेज झूम करून घ्यायचा आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने इमेज तिथे ॲड करून घ्यायचं आहे। आणि आपल्याला काय करायचं आहे, इथं समोर यायचं आहे। समोर यायचं आपल्याला इथं 11.6 सेकंदापर्यंत यायचं आहे। तिथं आल्यानंतर तो इमेज आपल्याला तिथपर्यंत वाढवून घ्यायचा आहे। वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत त्या इमेजवरती टच करून आपल्याला डुप्लिकेट लेअर करून घ्यायची आहे आणि समोरच्या बीटपर्यंत जाऊन जे वरची लेअर आहे ते आपल्याला तिथपर्यंत वाढवून घ्यायची आहे। वाढवून घेतल्यानंतर परत आपल्याला 11.6 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि आपला आधीचा जो पार्ट आहे तो आपल्याला तो अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे। त्यानंतर परत समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं परत आता आपले जे काही इमेजेस असतील ते आपल्याला इथे बीटप्रमाणे सर्व इमेजेस आपल्याला ॲड करून घ्यायचे आहेत। तर बानो मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व इमेजेस आहेत तिथं ॲड करून घेऊन घेतो। तर बानो आपले सर्व इमेज इथं ॲड करून झालेले आहेत। त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे। स्टार्टिंगला आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपण एक लेअरिकल व्हिडिओ दिलेला आहे तो आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे। तिथे ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, ब्लेंडिंग ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे आणि आपल्याला लायटिंगवरती टच करून आपल्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे आणि आपल्याला समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि तिथून त्याचा एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे। त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथे शिकीपिक द्यायचे आहे। त्याकरता आपल्याला इथे बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर आपला शिकीपिक प्रोजेक्ट जो आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे एक नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे। त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे सर्वात खाली यायचं आहे, आपल्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट इफेक्ट करून द्यायचं आहे। त्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे। समोर आल्यानंतर आपल्याला इथे यायचं आहे, 11.6 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि तिथं जो आपण इमेज ॲड केलेला आहे त्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे। ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं सॅच्युरेशन अँड व्हायब्रेशन हा इफेक्ट आपल्याला सर्च करून घ्यायचा आहे। इफेक्ट सर्च केल्यानंतर आपल्याला तिथं काय करायचं आहे, सॅच्युरेशन जो आहे तो आपल्याला तिथे एकदम 0 करून -100 करून घ्यायचा आहे। त्यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर परत आपला शिकीपिक प्रोजेक्ट जो आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर एक नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे। समोर यायचं आपल्याला इथं 13.2 सेकंदापर्यंत यायचं आहे। तिथं आल्यानंतर काय करायचं आहे, त्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचं आहे। त्यानंतर परत त्याच्या समोरच्या इमेजवरती आपल्याला टच करून हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला इथे एक इमेज सोडून द्यायचा आहे। एक इमेज सोडून दिल्यानंतर परत 2 इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे। त्यानंतर परत आपल्याला इथं हा एक इमेज सोडून द्यायचा आहे आणि परत आपल्याला इथे या 2 इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे। त्यानंतर परत एक सोडायचा आहे आणि परत आपल्याला इथे या 2 इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे।
त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला शेकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर 3 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. आपल्याला इथं आता 14.17 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे. त्या इमेजवरती टच करून आपल्याला पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. पेस्ट इफेक्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला इथं 2 इमेजेस इफेक्ट दिलेला आहे. परत तिसऱ्या इमेजवरती टच करून आपल्याला पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथे 2 इमेजेस सोडून द्यायचे आहेत आणि तिसऱ्या इमेजवरती टच करून हा इफेक्ट आपल्याला पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथे 2 इमेजेस सोडून द्यायचे आहेत आणि तिसऱ्या इमेजवरती टच करून हा इफेक्ट आपल्याला पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे यायचं आहे 25.3 सेकंदापर्यंत यायचं आहे. तिथं आल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथे बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला शेकीपिक प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं त्या लेअरवरती सर्वात शेवटच्या इमेजवरती लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे आणि आपल्याला इथे ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करून कॉपी लेअर करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला बनवतो प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे 25.3 सेकंदापर्यंत आपल्याला इथे आता यायचं आहे. 25.3 सेकंदापर्यंत आल्यानंतर काय करायचं, परत त्या ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करून आपल्याला तिथं पेस्ट लेअर करून द्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला एकदम शेवटपर्यंत यायचं आहे आणि त्या इमेजवरती टच करायचं आहे. टाईम ड्युरेशनच्या ऑप्शनवरती टच करून अशा पद्धतीने तो इमेज तिथपर्यंत वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं परत स्टार्टिंगला जायचं आहे. स्टार्टिंगला इथं आपल्याला यायचं आहे आता 11.5 सेकंदापर्यंत यायचं आहे. तिथं आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं परत प्लसवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला तिथे एक शेप इमेज घ्यायचा आहे. शेप इमेज घेतल्यानंतर आपल्याला 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि तिथून त्याचा अष्टपट आपल्याला कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला तिथं आपण शेप इमेज घेतलेला आहे तिच्यावरती टच करायचं आहे. इथं कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. तिथं आपल्याला ब्लॅक कलर सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला त्या लेअरवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे ब्लिंक हा इफेक्ट सर्च करून घ्यायचा आहे. ब्लिंक इफेक्ट घेतल्यानंतर त्याची फ्रिक्वेन्सी जी आहे ते आपल्याला इथं 7 किंवा 8पर्यंत आपल्याला तिथं वाढवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तिथं आपल्याला वाढवून घ्यायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे, त्यानंतर आपल्याला इथं परत समोरच्या इमेजपर्यंत यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर आपल्याला त्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. इफेक्टमध्ये गेल्यानंतर सर्वात खाली यायचं आहे. सर्वात खाली आल्यानंतर आपल्याला इथं सिम्पल टारफेड हा इफेक्ट दिसणार आहे. तिथं तुम्हाला इफेक्ट तर डोळ्याच्या बाजूला 3 रेषा दिसणार आहे. त्याच्यावरती तुम्हाला टच करायचं आहे. इथं 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे आणि आपल्याला इथं त्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला तो इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं आपला जो लॉंग इमेज लावलेला आहे त्याच्यावरती पण टच करून आपल्याला हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला इथं बॉर्डर पेनजी आणि चॅनलचा लोगो तिथं ॲड करून घ्यायचा आणि आपल्याला व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथं सेटिंगच्या बाजूला आवृत्ती दिलेला आहे त्याच्यावरती टच करायचा आहे आणि व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहून तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर क्लिक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.